नमस्कार, मी डॉक्टर सौ अनघा कुलकर्णी. शिंका येणे या अतिशय कॉमन असलेल्या सिम्पटमबद्दल म्हणजे लक्षणाबद्दल, परंतु बऱ्याच जणांच्यासाठी हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. एखाद दुसरी जर का शिंक आली तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नसतो, परंतु वारंवार येणाऱ्या शिंका किंवा एकदा शिंका यायला लागल्या की लवकर थांबत नाहीत, सकाळी उठल्यापासून शिंका येत असतात. तर यावरती मी उपायसुद्धा सांगणार आहे सर्वात शेवटी. छोटासाच करणार आहे व्हिडिओ. बऱ्याच वेळेला आपल्या नाकामध्ये जे केस असतात ते केस जर का अतिरिक्त वाढले तर शिंका यायला लागतात. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट, नाकातले जे केस असतात जे आपल्या ह्या स्किनच्या बाहेर आलेले असतात तेवढेच कापायचे, नाही तर खूप आतमध्ये कात्री घालून घालून कापाल, त्याची गरज नसते. नाकामध्ये केस असणं हे बाहेरची धूळ आपल्या श्वसन नलिकेमध्ये जाऊ नये, फिल्टर व्हावी यासाठी ते केस असतात. त्यामुळे खूप आत जाऊन कापायचं नाही, नाहीतर मग रक्त येऊ शकतो. कात्री लागणार ना, तर त्यामुळे फक्त ह्या लेवललाच तेवढे केस कापायचे. केस जास्त वाढले तरी शिंकायला लागतात. दुसरी गोष्ट, एखाद्या वेळेला कुठल्या तरी धूळ किंवा एखादा परफ्यूम वास ह्याची ॲलर्जी असू शकते. अर्थात त्या ठिकाणची ती जी स्किन आहे ती खूप नाजूक झाल्यामुळे होऊ शकतं. हे वरचेवर सर्दी होत असेल किंवा खूप थंड असेल हवामान तरीसुद्धा या अशा शिंका येत असतात. बऱ्याच जणांना काहीच कारण नसतं आणि शिंका येत असतात. तर त्या सगळ्यांच्यासाठी एकच उपाय मी सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही केस धुवाल, डोकं धुवाल, न्हाल, त्यावेळेला केस पूर्ण हेअर ड्रायरने ड्राय करायचे. सगळ्यात पहिली गोष्ट. मग तुम्ही म्हणाल नुसतं आम्ही टॉवेलने पुसतो. ज्यांना शिंका येत आहेत त्यांच्यासाठी आहे, त्यांनी हेअर ड्रायरनी केस ड्राय करायचे. दुसरी गोष्ट, आपल्या हातावरती खोबरेल तेल घ्यायचं, अगदी साधं खोबरेल तेल कोणत्याही कंपनीचं, आणि इथे वरच्यावर लावायचं. आतमध्ये हात घालून लावायचं नाही, इकडे असं वरच्यावर स्किनला म्हणजे नाकाच्या गेटवर लावायचं. खोबरेल तेल लावायचं. तुम्ही गाईच्या तुपाबद्दल वगैरे मला विचार, तूप कॅन्सल. कारण गाईचं तूप म्हटलं की तुम्ही साधी गाय का जर्सी गाय का देशी गाय का विदेशी गाय, कुठली कंपनी, घरात केलेलं का बाहेरचं, हे तुमचे 1000 प्रश्न. तूप कॅन्सल, खोबरेल तेल लावायचं. हे साधारणतः दुपारी लावत जावा, रात्री झोपताना लावू नका. कारण रात्री झोपताना लावलं की ते आतमध्ये, आपण आडवं झोपल्यावर ते आतमध्ये जातं, मग घशामध्ये उतरू शकतं. अगदी थोडंसंच लावायचं, रोज रात्री लावायचं. कारण की बऱ्याच वेळेला ड्रायनेस येतो नाकामध्ये आणि त्यामुळे शिंका यायला चालू होतात. बऱ्याच वेळेला सर्दी होते, जास्त म्युकस येतं आणि त्यामुळे सुद्धा होतं. तर सर्दी का झालेली आहे हे बघून घ्या. तुम्हाला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असणार. आणि वास हे तर फार कॉमन आहे. आणि एक अगदी महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे, जेव्हा तुम्ही शिंकता तेव्हा नॉर्मली साड साड असं खाली वाकून शिंकता ना, तसं शिंकायचं नाही. जर का तुम्हाला खूप जास्त शिंका येत असतील तर वर तोंड करायचं, वर तोंड करायचं आणि असा हात करायचा आणि याच्यावरती शिंकायचं. पूर्ण वर तोंड करायचं आणि तसं शिंकायचं. म्हणजे शिंकताना जे काय तुमच्या तोंडातनं नाकातनं उडेल ते तुमच्या ह्याच्यावरतीच उडेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही वर तोंड करून शिंकता तेव्हा त्या शिंकेला उलट्या बाजूने, म्हणजे तुम्ही असं शिंकता त्याच्याऐवजी असं उलटं शिंकायचं. ही ट्रिक तुम्ही करून बघा. तुमच्या शिंका या थांबल्याच पाहिजेत. कारण की तुम्हाला मी मागे एकदा उचकीमध्ये मी सांगितलं होतं, खूप जणांची महिन्याभराची उचकी, आठवड्याभराची उचकी, बराच वेळ लागलेली उचकी, ही त्यातल्या काही ट्रिक्सनी लगेच थांबते. तशीच ही एक ट्रिक आहे, वर बघून शिंकायचं. आणि ज्या मी छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या पाळायच्या आणि नाकात खरवडायचं नाही. म्हणजे जेव्हा तुम्हाला नाकामध्ये, आता थंडीच्या दिवसात सगळं घट्ट होतं, तर ते खरवडायला जायचं नाही. तर थोडंसं खोबरेल तेल मी जसं म्हटलं तसं तेवढंच लावा, वरच्यावर लावा, म्हणजे ओलावा टिकून राहतो. बाहेरचा जो ड्रायनेस असतो त्यामुळे नाक आतमध्ये ड्राय होत नाही. पाणी भरपूर प्या, कोमट पाणी पिलं तरी चालेल थंडीच्या दिवसामध्ये, पण नॉर्मली पाणी भरपूर प्या. डिहायड्रेशनमुळे सुद्धा असं होऊ शकतं. आणि शिंका येणे हा एक मोठा रोग नाही आहे, परंतु तो त्रास नक्कीच असू शकतो तुमच्यासाठी आणि इतरांच्यासाठी. कारण एकदा तुम्ही शिंकायला लागलात की लोकांना सुद्धा इरिटेट करतो, तोंडातलं वगैरे इकडे तिकडे उडायला लागतं, तुम्ही अस्वस्थ होता, बोलता येत नाही. आणि शिंक ही रोखता येणारी गोष्ट नाही आहे. त्यामुळे शिंकेवरती असा साधा सोपा इलाज करा
आणि लिहा की तुमच्या खूप दिवसाच्या शिंका बंद झालेल्या आहेत. धन्यवाद.